हा जो विचार की माझ्या पणजोबांनी विचार करून की माझा पणतू पुढे आंबे खाणार म्हणून लावलेली झाडं आता आहेत, हा जो विचार आहे हा तुमचा टेक्नॉलॉजी विचार करते का? एका तळ्यामधले निमो जातीचे मासे अचानकपणे नाहीसे झाले आणि जेव्हा हे इन्व्हेस्टिगेट केलं की कशामुळे ते नाहीसे झाले तर त्यावेळी त्यांच्या लक्षात आलं की लोकांना कॉन्ट्रासेप्टिव्ह पिल म्हणून जे दिलं जातं, म्हणजे गर्भनिरोधक गोळ्या ज्या दिल्या जातात त्याच्यामध्ये इस्ट्रोजन नावाचं एक हे आहे, ते इस्ट्रोजन लघवीतून बाहेर पडतं आणि लघवीतून बाहेर पडतं म्हणजे आपण औषध घेतल्यानंतर सर्वसाधारणपणे औषधाचे दुष्परिणाम हे आपल्या शरीरावरती होतात किंवा नाही एवढाच विचार करतो. जंगलतोड झाल्यामुळे म्हणजे माकडांना असलेला जो आजार आहे तो आजार माझ्यापर्यंत येईल, कॅस्नोइड फॉरेस्ट डिसीज, आणि माकड तापाने मरण्याची पाळी येईल हेही माझ्या डोक्यात कधी आलं नव्हतं. नमस्कार, मी भगवान शेळटे कोकण 7 लाईव्हच्या या विशेष मुलाखतीत तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. जागतिक तापमानवाढीचे परिणाम जगभर दिसून येत आहेत. मुंबई आणि दिल्लीसारखी शहर आता प्रदूषणाच्या विळख्यात सापडले आहेत. कोकण अजून याला म्हणजे बऱ्यापैकी सेफ आहे, कारण काय इथली गर्द वनराई वगैरे याला सगळ्या जबाबदार आहेत. मात्र भविष्यात आत्ता जी काही विनाशकारी प्रकल्प कोकणात येऊ घातले आणि जी वारेमाप होणारी जंगलतोड, त्यामुळे कोकणसुद्धा भविष्यात या सगळ्या परिस्थितीला जबाबदार राहणार आहे. आणि या संबंधित एकंदरीत पर्यावरणाच्या बाबतीत चर्चा करण्यासाठी पर्यावरणीय बुद्धिमत्ता या पुस्तकाचे लेखक डॉक्टर रुपेश पाटकर आपल्यासोबत आहेत. सर नमस्कार. नमस्कार सर. सिंधुदुर्गात एक मोठा हायड्रो इलेक्ट्रिक प्रोजेक्ट येतोय, बऱ्याच लोकांचा त्याला विरोध आहे. ऊर्जेची गरजसुद्धा त्या प्रोजेक्टमुळे आपली भागणार आहे असं म्हटलं जातं. कोकणातले एक जबाबदार नागरिक म्हणून तुम्हाला काय वाटतं याबद्दल? मला वाटतं पहिल्यांदा पर्यावरणाचा प्रश्न ह्याच्याविषयी थोडीशी आपण समज वाढवणं गरजेचं आहे. मी समज वाढवणं याच्यासाठी म्हटलं की माझी ती समज नव्हती. म्हणजे मलाही पहिल्यांदा वाटायचं की झाडे लावा झाडे जगवा एवढ्याच पुरतं पर्यावरण आहे. पण माझ्या वाचनात एक पुस्तक आलं डॅनियल गोलमनचं. हे डॅनियल गोलमन इमोशनल इंटेलिजन्ससाठी जगभर प्रसिद्ध आहेत. म्हणजे त्यांनी साधारणपणे 90च्या दशकामध्ये इमोशनल इंटेलिजन्स हे पुस्तक लिहिलं आणि त्यांनी इमोशनल इंटेलिजन्स ही संकल्पना जगभर नेली. तर त्याच लेखकाचं दुसरं एक पुस्तक आहे इकॉलॉजिकल इंटेलिजन्स, म्हणजे पर्यावरणीय बुद्धिमत्ता. हे पुस्तक वाचल्यानंतर मला माझ्या लक्षात आलं की पर्यावरणाचा प्रश्न वाटतो तितका सोपा नाही. तो एक हे नाही आहे, म्हणजे एकाच एक असा 2 गुणिले 2 बरोबर 4 एवढा तो सोपा नाही आहे. तर त्याच्यामध्ये बरीच गुंतागुंत आहे, ते एक वेगळं शास्त्र आहे आणि ते समजून घ्यायला पाहिजे. मी एक उदाहरण देईन. आपण असं विचार करू की आपण एखादी गोष्ट विकत घेतली, आपल्या गरजेसाठी म्हणून विकत घेतली, पण आपण ती विकत घेताना आपल्या गरज ती भागवते एवढाच विचार करतो. पण इमोशनल इंटेलिजन्स एवढ्यापुरता विचार करत नाही. इमोशनल इंटेलिजन्स सांगतं की ती वस्तू कुठून निर्माण झाली, ती निर्माण होत असताना त्याचा पर्यावरणावरती किंवा एकंदरीत पृथ्वीवरती आपल्या ग्रहावरती काय परिणाम झाला, त्याचं बर्डन काय आलं, तो पदार्थ बनवला जात असताना ते बनवणाऱ्या कामगारांच्या आरोग्यावरती त्याचा काय परिणाम झाला, तो पदार्थ माझ्या घरापर्यंत येत असताना त्याच्यासाठी जो ट्रान्सपोर्ट आला त्या ट्रान्सपोर्टचा पर्यावरणावरती काय परिणाम झाला, मी तो वापरत असताना माझ्या आणि माझ्या कुटुंबाच्या किंवा इतरांच्या आरोग्यावरती त्याचा काय परिणाम होतो, किंवा मी ती वस्तू वापरून जेव्हा मी फेकून देईन, जेव्हा त्याचा कचरा बनेल तेव्हा त्या कचऱ्याचा परिणाम काय होईल या प्लॅनेटवरती आणि लोकांच्या एकंदरीत जीवमात्रांच्या याच्यावरती, ह्याचा सगळ्याचा विचार करणं म्हणजे पर्यावरणीय बुद्धिमत्ता. त्यामुळे आपल्या गरजेच्या पलीकडे जाऊन ह्या एखाद्या वस्तूचा परिणाम काय होऊ शकतो त्याच्या निर्मितीमध्ये, त्याच्या वापरामध्ये आणि त्याला फेकून दिल्यानंतर ह्याचा विचार करणं म्हणजे पर्यावरणीय बुद्धिमत्ता. तर घटक कोणते आहेत पर्यावरणीय बुद्धिमत्तेमध्ये? म्हणजे जसं आता मी म्हटलं, म्हणजे पर्यावरणीय बुद्धिमत्ता तुम्हाला पाहिजे म्हणजे तुम्हाला क्रॉस सेक्शनल विचार करता येणार नाही. म्हणजे फक्त वस्तू मी वापरतो, माझी गरज आहे, मी गरज भागवतो एवढ्यापुरता विचार करता येणार नाही. तुम्हाला लॉंगिट्युडिनल विचार करायला पाहिजे, म्हणजे उभा विचार करायला पाहिजे. म्हणजे जसं आपण बघितलं की ती वस्तू माझ्याकडे येण्याआधी ती कुठून कशी आली, म्हणजे ती निर्माण होताना ती खाण खणली गेली का, ती खाण खणली गेल्यानंतर तिथल्या कामगारांवरती काय परिणाम झाले, तिथल्या वातावरणावरती काय परिणाम झाले, ती वस्तू बनवत असताना काय रासायनिक पदार्थ तयार झाले, काय विषारी पदार्थ तयार झाले. इथून विचार करत करत ती वस्तू माझ्या वापरानंतर जेव्हा मी तिचा कचरा बनेल तिथपर्यंत आपण विचार करा, म्हणजे एक लॉंगिट्युडिनल थिंकिंग. दुसरं मी म्हटलं तसं ऑब्जेक्टिव्ह थिंकिंग, म्हणजे केवळ माझा अनुभव किंवा माझ्या जे काही पूर्वग्रह असतील तेवढ्याच पुरतं पर्यावरणाचा विचार करता येणार नाही. म्हणजे माझ्या अनुभवावरून मला वाटलं, मी असं लहानपणी ऐकलं म्हणून मला असं वाटलं, असं नाही विचार करता येणार. त्यामुळे त्याला ऑब्जेक्टिव्ह थिंकिंग पण पाहिजे.
तिसरी गोष्ट मला अशी अलीकडच्या काळामध्ये महत्त्वाची वाटते ती म्हणजे जाहिरातीने प्रभावित न होण्याची क्षमता इकॉलॉजिकल इंटेलिजंट माणसाला आवश्यक आहे. कारण बऱ्याच गोष्टी जाहिरातीने तुमच्या मनावरती बिंबवल्या जाऊ शकतात आणि तुमची ऑब्जेक्टिव्हिटी कुठेतरी ती कमी होऊ शकते. त्यामुळे त्याचा विचार करणं. त्याच्यानंतरची गोष्ट आहे की त्याचा शॉर्ट टर्म इफेक्ट की लॉंग टर्म, म्हणजे श्रेयस आणि प्रेयस, म्हणजे आत्ता मला बरं वाटतं, आत्ता मला उपयोगाचं आहे म्हणून दीर्घकाळाचा धोका मी पत्करतो आणि आत्ताच्या पुरता विचार करतो. ही विचार करणं चुकीचं आहे. हे आपण दीर्घकाळाचा विचार केला पाहिजे. हे इकॉलॉजिकल इंटेलिजन्समध्ये येतं. त्याचबरोबर येतं हा मुद्दा मला खूप महत्त्वाचा वाटतो, तंत्रज्ञानावरची अंधश्रद्धा. ती असू नये. कारण तंत्रज्ञान म्हणजे बऱ्याच वेळा आपण विचार करताना एखादा प्रश्न निर्माण झाला तर त्याच्यावरती शास्त्रज्ञ उत्तर काढतील, आज नाहीतर उद्या त्याच्यावरती उत्तर निघेल. ही जी श्रद्धा आहे ही अंधश्रद्धा आहे. देवावरची अंधश्रद्धा परवडली, भूताखेतावरची अंधश्रद्धा परवडली, पण ही जी तंत्रज्ञानावरची जी अंधश्रद्धा आहे ना ती मला असं वाटतं की बरीच अडचणीची आहे. आणि शेवटचा मुद्दा मला महत्त्वाचा वाटतो की स्वतःचाच फायदा असा आपल्याला विचार करून इकॉलॉजिकल इंटेलिजन्स येणार नाहीत. जे स्वतःच्याच पुरता विचार करतात किंवा स्वतःचाच विचार करून जगाकडे बघतात तसं बघण्याची हे इथं येणार नाही. तुम्हाला संपूर्ण समाजाचा विचार करून, एकंदरीत प्राणीमात्रांचा विचार करून ह्याच्याकडे बघायला पाहिजे. हे असे वेगवेगळे इकॉलॉजिकल इंटेलिजन्सचे घटक आहेत. नक्कीच सर, पर्यावरणीय प्रश्न म्हणजे विकसित देश आणि इतर देश जे विकसनशील देश आहेत ते आपल्यासारखे विकसित होऊ नये असा जो अपप्रचार चालवला असं म्हटलं होतं, याबाबत तुमचं काय मत आहे? ही कॉन्स्पिरसी थिअरी आहे. कॉन्स्पिरसी थिअरी म्हणजे काय म्हणता येईल त्याला, कारस्थान सिद्धांत असं म्हणूया. ह्याच्यात आपण आपलाच विचार करूया. म्हणजे गेल्या काही वर्षामध्ये आपल्याला आपला जो नियमित येणारा पाऊस आहे त्याचं चक्र बिघडलेलं दिसतंय. आपण जर बघितलं तर काही वर्षापूर्वी केरळमध्ये सातत्याने 2 वर्ष मोठ्या प्रमाणात पूर आले. मद्रासमध्ये मोठ्या प्रमाणात पूर आहे. म्हणजे जे पूर्वी घडलं नव्हतं असे परिणाम आपल्याला दिसायला लागलेले आहेत. त्यामुळे हे फक्त काही लोकांनी कपोलकल्पित आहे अशा याच्यामध्ये, म्हणजे त्याला ना हा जो सायंटिस्ट आहे ज्याने इकॉलॉजिकल इंटेलिजन्स मांडलं तो त्याला व्हायटल लाय म्हणतो. म्हणजे हे आपण शहामृगासारखं डोकं मातीत खुपसून वास्तव नाहीच आहे असं म्हणण्यासारखं आहे. आपण आपल्या आजूबाजूला बघूया. आपल्या आजूबाजूला आपल्याला हे दिसतं आहे. अलीकडच्या काही गोष्टी मी तुझ्याशी शेअर करेन. ते म्हणजे आपण करोनाला आपण एक्सपोज झालो. हे करोना काय होतं, किंवा त्याच्या अगोदर इथल्या आपल्या जवळच्या भागामध्ये KFD आला होता, केसनूर फॉरेस्ट डिसीज, आपण माकडताप म्हणत. हे माकडताप काय होता, हे झुनॉटिक स्पिलओव्हर होतं. म्हणजे हे आजार पूर्वी आपल्याकडे नव्हते आणि हे आजार आले त्याची एक थिअरी अशी आहे की ते प्राण्यांच्याकडून आले. म्हणजे ते आजार मुळात झुनॉटिक म्हणजे प्राण्यांचे आजार. तर ते झुनॉटिक आजार हे स्पिलओव्हर झाले. म्हणजे जेव्हा प्राण्यांचे हॅबिटॅट आक्रसले जातात तेव्हा हे प्राणी काय करतात, ते मानवी वस्तीच्या जवळ येतात किंवा मानवी वस्ती जंगल खराब करत करत आत पोचते. तेव्हा ह्या प्राण्यांना असलेले पॅथोजन, ह्या प्राण्यांवरती रोग पसरवणारे जंतू हे माणसांवरती आक्रमण करतात आणि त्याच्यामुळे आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी दिसतात. म्हणजे इकॉलॉजिकल बाउंड्रीज आपण ब्रेक केल्यात हे आपल्याला दिसतं. बरं, हे मीच म्हणतोय असं नाही. म्हणजे तुम्ही स्टीफन हॉकिंगचं नाव ऐकलं असेल. स्टीफन हॉकिंग हे फेमस शास्त्रज्ञ होते. किंवा जेम्स हॅन्सनचं तुम्ही नाव ऐकलं असेल. द स्टॉर्म ऑफ माय ग्रँडचिल्ड्रन नावाचं त्यांनी पुस्तक लिहिलंय. ह्या सगळ्यांनी भाकीत केलंय की आपण अशा एका टप्प्यामध्ये पोहोचलेलो आहोत किंवा आम्ही आज ज्या प्रकारची टेक्नॉलॉजी किंवा तंत्रज्ञान वापरतोय जे जीवाश्म इंधनावरती आधारित तंत्रज्ञान आहे, त्यामुळे आम्ही अशा ह्याच्यात पोहोचलो की पुढच्या 100-200 वर्षामध्ये हे सगळ्या गोष्टी संपणार आहेत. एवढी ज्यावेळी सायंटिस्ट म्हणजे स्टीफन हॉकिंग्स तुम्ही बघितलं, स्टीफन हॉकिंग्सनी हा जो इशारा दिला तो त्याच्या शेवटच्या काही काळामध्ये दिला. म्हणजे त्याच्यामध्ये त्याचे स्वतःचे इंटरेस्ट असण्याचा प्रश्न नाही. किंवा जेम्स हॅन्सन हा माणूस मोठ्या म्हणजे स्पेसशी संबंधित मोठ्या संस्थेचा चेअरमन बरीच वर्ष राहिलेला होता. तर त्यांनी दिलेले हे आहेत. त्यामुळे शास्त्रज्ञांनी ही गोष्ट सांगितलेली आहे. त्यामुळे आपल्याला ह्याचा विचार म्हणजे कॉन्स्पिरसी थिअरीमध्ये फारसा काही अर्थ उरत नाही. सगळेच प्रकल्प पर्यावरण विरोधी नसतात. नेमका म्हणजे पर्यावरण विरोधी प्रकल्प हे ठरवणार कसं? प्रश्न मी आता जसा मांडला तसा की 250 वर्षापूर्वीपर्यंत पर्यावरणाचा प्रश्न हा प्रश्न म्हणून नव्हता. पण 250 वर्षापूर्वी जेव्हा रेनेसान्स झाला आणि आपल्या टेक्नॉलॉजिकल डेव्हलपमेंटमध्ये आपण इंधन म्हणून जेव्हापासून जीवाश्म इंधन वापरायला सुरुवात केली
तेव्हापासून पर्यावरणाचा प्रश्न निर्माण झाला. आणि हे समजण्यासाठी जीवाश्म इंधन कसं तयार होतं हे आपण समजून घेतलं पाहिजे. म्हणजे लाखो वर्षांपूर्वी पृथ्वीच्या पाठीवरती जे प्राणी, ज्या वनस्पती होत्या, त्या वनस्पती जमिनीमध्ये गाडल्या गेल्या आणि त्या वनस्पती किंवा ते प्राणी ते गाडले गेले आणि ते गाडल्या गेल्यानंतर त्यांच्याबरोबर जी ऊर्जा गाडली गेली, जो कार्बन डायऑक्साईड गाडला गेला, तो पृथ्वीच्या पोटात राहिला आणि त्याच्यापासून ही जी खनिज तेलं आहेत, खनिज इंधन आहे ते बनलं. आता त्या काळामध्ये लाखो वर्षापूर्वी जेव्हा हे प्राणी, ह्या वनस्पती पृथ्वीवरती होत्या, तेव्हा यांनी ही ऊर्जा सूर्यापासून घेतलेली, फोटोसिंथेसिस मार्फत घेतलेली ऊर्जा ही साठवलेली होती आणि त्याच वेळी हवेतला कार्बन डायऑक्साईड सुद्धा त्यांनी साठवून कार्बोहायड्रेटच्या रूपात तो त्यांच्या शरीरामध्ये होता, तो पुरला गेला आणि त्याचे हायड्रोकार्बन हे तयार झाले आणि आपल्याला ती हे मिळतात. म्हणजे पृथ्वीच्या पोटात पुरला गेलेला कार्बन डायऑक्साईड, म्हणजे त्यावेळी जो काही कार्बन डायऑक्साईड हवेमध्ये होता तो पुरला गेला, त्यामुळे हवेतल्या कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण कमी झालं आणि कमी असलेल्या कार्बन डायऑक्साईडच्या प्रमाणामध्ये जगणारे प्राणी त्याच्यानंतर इव्हॉल्व्ह झाले, उत्क्रांत झाले. आणि आता आपण काय करतो आहोत, गेल्या 250 वर्षामध्ये हा जमिनीमध्ये पुरलेला जो कार्बन डायऑक्साईड आहे तो आम्ही लिबरेट करतो आहोत. आणि तो लिबरेट झाल्यामुळे होतंय काय, फक्त कार्बन डायऑक्साईड वाढतो एवढाच त्याचा विचार करून चालणार नाही, तो स्वेटर सारखं काम करतो. म्हणजे हवेतलं कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण जितकं वाढेल तितकं पृथ्वीवरती येणारं जो पृथ्वी जे तापते आहे, ती उष्णता जी परत जाणार आहे, निघून जाणार आहे, ती तशीच राहणार आहे आणि तशीच राहते. त्यामुळे ग्लोबल वॉर्मिंग व्हायला लागलंय, म्हणजे पृथ्वीचं टेम्परेचर वाढायला लागलंय आणि टेम्परेचर जसं जसं वाढतं तसे त्याचे परिणाम एन्व्हायरमेंटवरती होतात, म्हणजे हवामानावरती, वातावरणावरती हे होतात आणि हे आपल्याला दिसतं आहे. नक्कीच. तर तुम्हाला जसा पर्यावरणीय धोका जाणवतो तसा इतरांना का नाही तो जाणवत? त्याचं कारण असं की आपल्यामध्ये पर्यावरणीय धोका ओळखण्याची क्षमता नाही. आपण जे बनलेलो आहोत हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आपलं जे शरीराचं मॉडेल आहे ते जंगलात राहण्यासाठी उपयोगाचं असं मॉडेल आहे. त्यामुळे आपण जेव्हा जंगलात राहत होतो तेव्हा आपल्याला धोके कोणते दिसायचे, म्हणजे जे डोळ्यांना दिसतं बटबटीतपणे, म्हणजे वाघ येतोय, तो वाघ दिसला, वाघाची डरकाळी ऐकू आली, म्हणजे कानाला ऐकू येतंय, डोळ्यांना दिसतंय, ते मला धोके वाटायचे आणि ते तात्कालिक असायचे, त्यामुळे तिथून पळणं. आणि तिसरी गोष्ट म्हणजे मला वास येतोय, म्हणजे एखादं फळ कुजलेलं असेल, मांस कुजलेलं असेल तर ते मी खाऊ नये, कारण ते कुजलेलं असेल तर मला रोगराई होऊ शकेल. तर एवढंच मी प्रोटेक्ट करण्याची माझ्याकडे क्षमता होती. त्यामुळे प्रत्येक माणसामध्ये, आणि ही क्षमता छोट्या मेंदू म्हणजे अमिगडाला वगैरे हा जो भाग आहे की जो इमिजिएट जो धोका आहे त्याच्याविषयी सांगतो, त्याच्यामध्ये असल्यामुळे हे लक्षात येत नाही. पण माणसाला न्यूओकॉर्टेक्स आहे, फ्रंटल लोब आहे, म्हणजे माणसाच्या मेंदूला जसा प्राण्यांकडून इव्हॉल्व्ह झालेला मेंदू आहे तसा न्यूओकॉर्टेक्स आहे. आणि हा जो न्यूओकॉर्टेक्स आहे त्याच्यामध्ये आपल्याला तर्क करण्याची, विचार करण्याची क्षमता आहे. आणि ही क्षमता काही सायंटिस्टमध्ये ती तयार होते किंवा त्यांच्यामध्ये ती असते आणि ती इतरांच्या मध्ये पण सांगता येते. म्हणजे जसं मी डॅनियल गोलमनचं पुस्तक वाचून मी हे समजून घेतलं, डॅनियल गोलमनने आणखी शास्त्रज्ञांचं वाचून त्याने समजून घेतलं, तसं मी लोकांशी बोलून ही संकल्पना इतरांपर्यंत पोहोचवू शकतो. म्हणजे ही नैसर्गिकरित्या आपल्यामध्ये ही क्षमता नाही, पण ती आपल्याला ॲक्वायर करता येते. दुसरं मला असं महत्त्वाची गोष्ट वाटते, म्हणजे ह्या इंटरव्ह्यूचा मला दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा वाटतो की ही आपली इंडिव्हिज्युअल इंटेलिजन्स नाही, हा व्यक्तिगत इंटेलिजन्स नाही, हा कम्युनिटी लेवलवरती इंटेलिजन्स आहे. त्यामुळे तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचणं हे खूप आवश्यक वाटतं, की ज्यांना हे समजून येणं की फक्त आपल्याला डोळ्याने दिसत आहे. म्हणजे मागे एक मोठ्या साहित्यिकाने जैतापूरची बत्ती नावाचं एक पुस्तक लिहिलं होतं आणि ते पुस्तक असं सांगत होतं की जो जैतापूरला प्रोजेक्ट येणार आहे, जो अणुऊर्जा प्रकल्प येणार आहे, त्याच्यामुळे काही धोके नाहीत आणि ती स्वच्छ ऊर्जा आहे. आता हे स्वच्छ शब्द त्यांनी कसा वापरला, त्यांनी अनेक अणुऊर्जा प्रकल्पांना भेटी दिल्या आणि त्यांनी तिथे बघितलं की तिथे धूर दिसत नाही, तिथं दुर्गंधी येत नाही, तिथं कुठे कचरा दिसत नाही किंवा गटारासारखं पाणी दिसत नाही. पण मुळात लक्षात घ्यायला पाहिजे की अणुऊर्जा प्रकल्पाचा जो प्रॉब्लेम आहे तो डोळ्याने दिसणारा नाही, किरणोत्सार तुमच्या डोळ्याने दिसणार नाही, तो तुम्हाला वासाने कळणार नाही, त्यामुळे त्याची दुर्गंधी कुठेही असणार नाही, त्याचा धूर असणार नाही. पण त्याचे परिणाम म्हणजे जे दिसत नाही डोळ्यांना, जे कानांना ऐकायला येत नाही किंवा वास येत नाही, ते म्हणजे धोका नाही, हा गैरसमज आहे. त्यामुळे तो गैरसमज जाणं हे आवश्यक आहे. आणि आपण जर विचारात घेतलं की ह्या सगळ्या गोष्टींना आपण समजून घेतलं तर हा अनेक लोकांकडे नसलेला इंटेलिजन्स येऊ शकतो. नक्की नक्की. तर पर्यावरणपूरक म्हणजे प्रकल्पांबद्दल अनेक लोक म्हणतात की पर्यावरणपूरक प्रकल्प आले पाहिजेत, त्याबद्दल तुमचं काय मत आहे? आता पर्यावरणपूरक आणि पर्यावरण विघातक ह्याची डेफिनेशन तरी आपण कशी करणार आहोत?
हे आपण बघितलं पाहिजे. कारण आपण अशा काळामध्ये आलेलो आहोत की जीवाश्म इंधन आपण जितकं वापरू तितके आपण ऱ्हासाच्या किंवा नाशाच्या याच्यावरती जाणार आहोत. जीवाश्म इंधनाचा एक प्रॉब्लेम आहे की तो कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण वाढवतं, हवेतल्या वायूचं प्रमाण वाढवतं. पण दुसरं असं आहे की हे साठे जे आहेत ते मर्यादित साठे आहेत आणि ते लवकरच संपणार आहेत. आणि जेव्हा हे संपतील आणि आम्ही ऑलरेडी प्रदूषण केलेलं असू त्या क्रायसिसमध्ये आपण जाणार आहोत. म्हणजे जीवाश्म इंधन तुमचा प्रकल्प वापरतो किंवा नाही ह्याच्यावरती तुम्ही जर विचार केलात तर तुमच्या लक्षात येईल की कोणताच प्रकल्प आता असा नाही राहिलेला आहे की जो जीवाश्म इंधन वापरत नाही. आणि त्यामुळे प्रत्येक प्रकल्प हा पर्यावरण ह्रास करणाराच आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. काय आहे की बऱ्याच वेळा ही जी गुंतागुंत आहे ना ती लक्षात येत नाही. म्हणजे मी एक उदाहरण देईन, मी एक डॉक्टर म्हणून उदाहरण देईन. असा एक गोष्ट घडली होती कॅनडा देशामध्ये. एका तळ्यामधले मीनो जातीचे मासे अचानकपणे नाहीसे झाले आणि जेव्हा हे इन्व्हेस्टिगेट केलं की कशामुळे ते नाहीसे झाले तर त्यावेळी त्यांच्या लक्षात आलं की लोकांना कॉन्ट्रासेप्टिव्ह पिल म्हणून जे दिलं जातं म्हणजे गर्भनिरोधक गोळ्या ज्या दिल्या जातात त्याच्यामध्ये इस्ट्रोजन नावाचं एक हे आहे. ते इस्ट्रोजन लघवीतून बाहेर पडतं आणि लघवीतून बाहेर पडतं म्हणजे आपण औषध घेतल्यानंतर सर्वसाधारणपणे औषधाचे दुष्परिणाम हे आपल्या शरीरावरती होतात किंवा नाही एवढाच विचार करतो. पण आपल्या शरीरातून जेव्हा ते बाहेर पडतात तेव्हा ते जे एक्सक्रिटा असतो तो जेव्हा ज्या पाण्यामध्ये मिसळतो त्यांच्यावरती ते जे मॉलिक्यूल म्हणजे मी औषध म्हणून घेतलेली जी औषधं माझ्या लघवीतून बाहेर पडल्यानंतर ती तिथल्या प्राण्यांवरती काय परिणाम करतात ह्याचा आम्ही विचार करत नाही. आणि हे इस्ट्रोजन त्या तळ्यामध्ये जात होतं आणि त्याच्यामुळे त्या मीनो मासांमधली नर मासे जे होते ते शंड झाले आणि त्याच्यामुळे त्या माशाची जी प्रजाती होती ती त्या तळ्यातली नाहीशी झाली. म्हणजे आपण कधी विचारच केलेला नसतो असे परिणाम आपल्याला हे दिसतात. ह्याची गुंतागुंत स्पष्ट करण्यासाठी आणखी एक उदाहरण देईल आणि हे उदाहरण आहे गुलाबांचं. इंग्लंडच्या बाजारामध्ये येणारी गुलाबं हे डॅनियल गोलमननेच आपल्या पुस्तकात दिलेलं उदाहरण आहे. तर ही गुलाबं दोन देशातून येतात. म्हणजे एक केनियातून येतात. केनिया हा आफ्रिका खंडामधला एक देश आहे आणि दुसरी नेदरलँड ह्या युरोपीय देशातून येतात. तसं बघायला गेलं तर नेदरलँड हे जवळ इंग्लंडच्या जवळ असलेलं आणि आपण सर्वसाधारणपणे काय म्हणतो की पर्यावरणपूरक स्वदेशी किंवा जवळचं जे असेल ते पर्यावरणपूरक कारण त्याच्यामध्ये ट्रान्सपोर्ट कमी असतो. पण गंमत अशी आहे की नेदरलँडहून येणारी गुलाबं आणि केनियातून जाणारी गुलाबं ह्याच्या कॉस्टमध्ये फरक नसला तरी त्यांची जी हिडन कॉस्ट होती म्हणजे पर्यावरणीय बर्डन जे होतं ते नेदरलँडच्या गुलाबांचं पर्यावरण बर्डन हे केनियाच्या गुलाबांच्या 6 पट जास्त होतं. याचं कारण असं की नेदरलँडमध्ये ट्रॅक्टरने शेती करत होते, तिथं पेस्टिसाइड वापरत होते, तिथं फर्टिलायझर वापरत होते. ह्या सगळ्या गोष्टीचा जो लेखाजोखा काढला तर तो 6 पट होत होता. त्या तुलनेत केनियामध्ये शक्यतो बैलांची नांगरणी होत होती, तिथं शेणखत वापरलं जात होतं. त्यामुळे त्याचा जो पर्यावरणीय बर्डन आहे ते 6 पट होतं. हे आपल्या लक्षातच येत नाही. त्यामुळे एकाच एक असे याची नाती नाहीत. नक्कीच. तर पर्यावरणीय प्रश्नावरती शास्त्रज्ञ काही उपाय काढतील असं वाटतं का तुम्हाला? परत मी सांगेन आणि हे मला अधोरेखित करावं असं वाटतं की शास्त्रज्ञ म्हणत असताना आपण कुठेतरी त्याच्याकडे आपण अंधश्रद्धेने बघतो आहोत. पहिल्यांदा आपण ही संकल्पना स्पष्ट करूया की विज्ञान आणि तंत्रज्ञान ह्या 2 वेगळ्या गोष्टी आहेत. विज्ञान हे ऑब्जेक्टिव्ह लॉज म्हणजे निसर्गाचे नियम समजून घेण्याचं शास्त्र आहे आणि तंत्रज्ञान हे त्याचा वापर करण्याचं हे आहे. विज्ञानाचे नियम समजून घेण्यासाठी कोणीही समजून घेऊ शकतो पण तंत्रज्ञान मात्र उपयोगाचंच असतं असं नाही किंवा तंत्रज्ञानाकडे सगळेच उत्तरं असतात असं नाही. मी असं म्हणेन की तुम्हाला तंत्रज्ञान सगळ्या गोष्टी देईल पण प्रेम देईल का? तुम्हाला भावना जिव्हाळा देईल का? नाही देणार. म्हणजे आता लोक एआयचा विचार करतायत, आर्टिफिशियल इंटेलिजन्स तुमच्या अनेक गोष्टींच्या पुढ्यात हे देईल पण ते लॉंग टर्म विचार करेल का? नाही विचार करणार. म्हणजे हा जो विचार की माझ्या पणजोबांनी विचार करून की माझा पणतू पुढे आंबे खाणार म्हणून लावलेली झाडं आता आहेत, हा जो विचार आहे हा तुमचा टेक्नॉलॉजी विचार करते का? त्यामुळे ही जी गोष्ट आहे ती तुम्ही विचारात घेतली पाहिजे. आणि टेक्नॉलॉजी प्रॉफिट ओरिएंटेड, ज्यांच्या हातात सत्ता असते, ज्यांच्या हातात पैसा असतो त्याप्रमाणे टेक्नॉलॉजी बनते. त्यामुळे टेक्नॉलॉजीकडून ह्या अपेक्षा ठेवणं हे चुकीचं आहे. दुसरी गोष्ट अशी की सगळ्याच गोष्टी जसं मी म्हटलं इमोशन टेक्नॉलॉजी नाही तयार करू शकत, तसंच बऱ्याच गोष्टी टेक्नॉलॉजी प्रेडिक्ट पण नाही करू शकत. आपण एक साधं उदाहरण घेऊया. जेव्हा मोबाईल सुरुवातीला आले तेव्हा कोणी विचार जरी केला होता मोबाईलचं ॲडिक्शन होऊ शकतं, इंटरनेट ॲडिक्शन होऊ शकतं? ॲडिक्शन कशाचं? तंबाखूचं. ॲडिक्शन कशाचं? दारूचं. पण मोबाईलचा वापर हेच ॲडिक्शन होऊ शकतं
हे आपल्या लक्षात पण नव्हतं. त्यामुळे तंत्रज्ञानाच्या दृष्टीने आपण काही करण्याचा प्रयत्न करत असू तर मला असं वाटतं की ती अंधश्रद्धा आहे आणि ती देवाच्या वरच्या अंधश्रद्धेपेक्षा जास्त घातक आहे. नक्कीच. तर तुमच्या पुस्तकात तुम्ही लिहिले की पर्यावरणीय प्रश्न जे आहेत ते गुंतागुंतीचे आहेत असं लिहिले, म्हणजे याचा नेमका अर्थ काय सांगू शकाल? म्हणजे मी ही जी 2 उदाहरणं दिली, त्या मिनो माशांचं उदाहरण दिलं किंवा त्या गुलाबांचं उदाहरण दिलं, ही त्याची गुंतागुंत स्पष्ट करण्यासाठीच ही उदाहरणं दिली. त्यामुळे एकाच एक असं नाही आहे. आणखी एक उदाहरण मी तुम्हाला असं सांगेन की जेव्हा आता आपल्याकडचं एक कन्फ्लिक्ट आहे, वाईल्ड ॲनिमल ह्युमन कन्फ्लिक्ट. म्हणजे आपल्याकडे माकडं येतात. म्हणजे माझ्या शेतामध्ये, मी माझ्या बागायतीमध्ये सांगतो की गेल्या 7-8 वर्षामध्ये मॅकॅक माकडं जातीची, म्हणजे आपण त्याला केल्दी म्हणतो इथं, तांबड्या तोंडाची माकडं आहेत. ती माझ्या 40-45 वर्षाच्या आयुष्यामध्ये, म्हणजे सुरुवातीच्या 40-42 वर्षाच्या, आज विचारात घेतलं तर मी बघितली नाहीत आमच्या भागात. पण जेव्हा जंगल तोड झाली, तर जंगल तुटत असताना आम्हाला असं वाटलं की जंगलातली लाकडं संपतायत, जंगलातली झाडं संपतायत, त्याचा परिणाम माझ्यावरती होणार नाही. पण त्या तिकडची माकडं डिस्प्लेस होतील, विस्थापित होतील आणि ती माझ्याकडे येतील आणि माझे नारळ पाडतील, ह्याचा परिणाम माझ्यावरती होईल, माझ्या इकॉनॉमीवरती होईल व्यक्तिगत, असं माझ्या डोक्यातच आलं नाही. ही गुंतागुंत आहे. किंवा जंगल तोड झाल्यामुळे म्हणजे माकडांना असलेला जो आजार आहे तो आजार माझ्यापर्यंत येईल, कॅस्नोई फॉरेस्ट डिसीज, आणि माकड तापाने मरण्याची पाळी येईल, हेही माझ्या डोक्यात कधी आलं नव्हतं. म्हणजे जंगल तोडीचा प्रश्न हा कोणत्या प्रकारे माझ्यापर्यंत पोहोचेल किंवा एन्व्हायरमेंटच्या क्रायसिसचा प्रश्न माझ्यापर्यंत कोणत्याही प्रकारे पोहोचेल, हे आपल्याला एकाच एक या प्रकारे ते सांगता येणार नाही. तसंच आणखी एक मुद्दा मला महत्त्वाचा वाटतो की नुसतं हिरवं करून, म्हणजे मी कृत्रिम पद्धतीने झाडं लावून मी जंगलाला पर्याय नाही देऊ शकत. जंगल ही स्वतःची एक इकोसिस्टीम असते, परिसंस्था असते. साधे उदाहरण आहे की जंगलाला शिंपावं नाही लागत, पण तुम्ही बागायती केली तर तिला शिंपावं लागतं. हा फरक लक्षात घेतला पाहिजे. म्हणजे निसर्ग स्वतःचं एक चक्र बनवतो आणि त्या चक्रामध्ये आपण मॅक्रो, म्हणजे मोठे जे प्राणी आहेत, मोठी झाडं आहेत, त्यांचा विचार करतो. म्हणजे आपण मोठा आंब्याच्या झाडाचा विचार करतो, पण त्याच्या खाली लहान जी चार वाढलेली असते ना, आपण चार हा एकच शब्द वापरतो, पण मी असं सांगेन कोणी एका स्क्वेअर फीटमध्ये किती प्रकारची झाडं आपल्या याच्यामध्ये आहेत, चार ज्याला आपण म्हणतो त्याचे प्रकार, हे मोजावेत. ती बायोडायव्हर्सिटी आहे. बायोडायव्हर्सिटी मोठ्याच ह्याच्यावरती किंवा वनस्पतीच्या पुरतीच नाही, मायक्रोब्समध्ये सुद्धा आहे. आपण कधीच पर्यावरणाचा प्रश्नाचा विचार करत असताना बॅक्टेरिया, व्हायरस यांचा विचार नाही करत. म्हणजे ते तुम्ही कोणतीही गोष्ट तुमची कुजते, ती कुजते कशामुळे, आणि ती पुन्हा कुजून पुन्हा निसर्गामध्ये देण्याचं काम, म्हणजे पुन्हा ते घटक मोकळे करून पुन्हा जमिनीला एनरिच करण्याचं काम हे मायक्रोब्स करत असतात, सूक्ष्मजीव करत असतात. आणि ह्या सूक्ष्मजीवांवरती आपण किती त्रास करतो आहोत, आम्ही किती हस्तक्षेप करतो आहोत, याचा आम्ही विचारही केलेला नाही. म्हणजे किती बॅक्टेरिया आणि किती ह्यांना आम्ही आमच्या पेस्टिसाइड आणि सगळ्या गोष्टीमुळे किती हानी पोहोचवत आहोत, याचा आम्ही विचार केलेला आहे. साधं आपण अँटीबायोटिकचा विचार करूया. अँटीबायोटिक आपण सर्दी झाली किंवा काही झाले म्हणून घेतो. अँटीबायोटिक हे एक अमृतासारखं पण ठरलेलं आहे इन्फेक्शन टाळण्यासाठी, इन्फेक्शन जे प्रादुर्भाव होतो तो. पण त्याचा परिणाम आता असाही अति घेतल्यामुळे असा झालेला आहे की आपण आवश्यक असलेले सुद्धा बॅक्टेरिया संपवायला लागले आणि आपल्यात एक रेजिस्टन्स पण तयार व्हायला लागलाय की त्या जुन्या अँटीबायोटिकना दाट मिळत नाहीये, असेही प्रॉब्लेम निर्माण झालेले आहेत. त्यामुळे हे लक्षात घेतलं पाहिजे की हे एकाच एक नाही. त्यामुळे ही गुंतागुंत लक्षात घेतली पाहिजे. तुम्ही आता परिसंस्थेचं म्हटलं की म्हणजे काय व्याख्या कराल परिसंस्थेची? परिसंस्था म्हणजे प्राणी, वनस्पती आणि सूक्ष्मजीव ह्यांचा एकमेकावरती असलेलं अवलंबत्व, आणि ही एक साखळी कशी असते, आणि या साखळीतला एखादा घटक जरी आपण काढला तरी सगळ्या गोष्टी कोसळू शकतात. त्यामुळे हे समजून घेणं खूप आवश्यक आहे की आपण छोट्याशा गोष्टी करतो आणि आपल्याला असं वाटतं कुठे पर्यावरणाचे परिणाम होतो, जरासं तर केलं, पण ते जरासं करण्यामध्ये आपण काय काय नाहीसं केलं हे आपण विचारात नाही घेत. कारण तो एक महत्वाचा दुवा असू शकतो जो ब्रेक झाला. कारण कदाचित ब्रेक झालेली गोष्ट लगेच आम्हाला नाही कळणार, ती काही वर्षानंतर कळेल, आणि जेव्हा ते काही वर्षानंतर कळेल तेव्हा ती आपल्या हातातून गेलेली असेल. त्यामुळे सावध असणं हे आपल्याला आवश्यक आहे. कारण आता प्रत्येक गोष्ट, कारण माहिती नाही आपण किती जोरात पर्यावरणीय ऱ्हासाच्या याच्यावरती पोहोचलेलो आहोत, आणि क्रायसिस एकदा सुरू झाला तर तो कशा प्रकारे, म्हणजे जो पीक जर आला, त्याचा टिपिंग पॉईंट आला, तर त्याच्यानंतर एक सायकल सुरू होईल जे थांबवता येणार नाही. त्यामुळे प्रत्येक गोष्ट ही ताक फुंकून प्यावं त्याप्रमाणे करावी लागणार. कारण आपण निसर्गाशी विचार करतो, म्हणजे निसर्गालाच आम्ही आमच्या दावणीला बांधण्याचा विचार करतो आहोत, आणि निसर्ग भल्या भल्यांना गुडघ्यावरती आणतो. त्यामुळे मानवी जात ज्या प्रकारे करते तिथं आता प्रत्येक गोष्ट सावधगिरीने करण्याची गरज आहे असं मला वाटतं. शेवटचा प्रश्न आहे की गरजा ज्या आपल्या अमर्याद वाढल्या आहेत त्या कुठेतरी कमी करून एकंदरीत ते
संतुलन आपण राहू संतुलित पर्यावरणाचं संतुलन राखू म्हणजे हाच एक मार्ग आहे की गरजा कमी करणं. म्हणजे कमीत कमी म्हणजे मुळात कोणत्या गोष्टीला आपण गरजा म्हणतो आहोत इथून प्रश्न सुरुवात होईल. म्हणजे बऱ्याच गोष्टी अशा आहेत ज्या आपण गरजा म्हणतो आहोत पण त्या गरजा नाही आहेत. त्यामुळे त्या गोष्टी आपल्याला टाळाव्या लागतील. आपल्याला असलेल्या गोष्टीमध्ये म्हणजे आहे तिथंच थांबून ते आणखी कमी कसं करता येईल ह्याचा आपल्याला विचार करावा लागेल. आणि ह्या सगळ्या याच्यामध्ये म्हणजे ही व्यापक दृष्टी मानव ही जाती किंवा पूर्ण सजीव सृष्टीच्या रक्षणाची जबाबदारी मेंदू आपला डेव्हलप असल्यामुळे आपल्यावरती आहे आणि आपणच तो त्याच्यामध्ये हस्तक्षेप केलेला आहे. त्यामुळे ह्याच्यासाठी हा मार्ग की कमीत कमी उपभोग आणि गरज कमीत कमी गरजा ह्याच्यावरती जीवन. कारण काय आहे माहिती आहे, एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, जे लोक त्याच्या विरोधाचा प्रचार करतात, समृद्धीने किंवा जास्त गरजा वाढवून जास्त वस्तू आणून आपण समाधानी नाही झालेलो आहोत. म्हणजे सुख आपल्याकडे आलेलं नाही आहे. म्हणजे ज्यावेळी लोकांच्या म्हणजे आपण आजी आपली पणजी आठवून बघूया, ज्यावेळी त्यांच्या घरात लाईट सुद्धा नव्हती आणि आज आपण जे आहोत आपल्याकडे वस्तू सगळ्या आलेल्या आहेत आणि त्या सगळ्या वस्तू असणं आणि त्यांच्याकडे काहीच नसणं याच्यामध्ये आपण त्यांच्यापेक्षा खूप समृद्ध झालेलो आहोत आणि ते एकदम मानसिकदृष्ट्या वंचित होते असं आपल्याला म्हणता येणार नाही. ते म्हणजे आपण शिवाजी महाराजांचा विचार करूया. म्हणजे शिवाजी महाराज कधी फॅन खाली बसले नाहीत, त्यांनी एसी मध्ये कधी बसले नाहीत, त्यांनी कधी बाईक चालवली नाही, विमान प्रवास केला नाही. हे सगळं नाही केलं म्हणजे त्यांचं आयुष्य फुकट गेलं. त्यांचं आयुष्य समृद्धच आयुष्य होतं ना. त्यामुळे समृद्धी ही आपण वस्तूमध्ये शोधतो आहोत किंवा वस्तूंच्या चंगळीमध्ये शोधतो आहोत, हे आपल्याला थांबवावं लागेल. त्यामुळे व्यक्तिगत पातळीवरती आपल्याला समृद्ध होणं मानसिकदृष्ट्या आवश्यक आहे असं मला वाटतं. नक्कीच सर, ज्या आपल्या गरजा आहेत त्यांची हाव आहे उपभोगण्याची ती कुठेतरी कमी करून आता पर्यावरणीय जो ऱ्हास होतोय त्याला कुठेतरी आपण काही प्रमाणात का असेना थांबवू शकतो. सर, या चर्चेत सहभागी झालात, संवाद साधलात, धन्यवाद. धन्यवाद.